झालं आणि म्हणून एवढं मोठं हिंगणी स्वराज्याचं स्वप्न त्या ठिकाणी साकार झालं. काय चांगलं घडलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये? सगळ्या गोष्टी वाईट घडल्या. 50 वर्षाचं अवघं आयुष्य छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालं. 51 वर्षे गुडघेदुखीचा आजाराचं निमित्त झालं आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्राणज्योत म्हणतात मानवली. किती बायका होत्या छत्रपती शिवाजी महाराजांना? 8 बायका होत्या. करेक्ट. कोणकोणत्या? इथे दिसत नाव: सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, सकवारबाई गायकवाड, सगनबाई शिंदे, गुणवंतबाई इंगळे, काशीबाई जाधव, लक्ष्मीबाई विचारे आणि पुतळाबाई पालकर. 8 बायका होत्या छत्रपती शिवाजी महाराजांना. बायका म्हणा, राण्या म्हणा, महाराण्या म्हणा, काही म्हणा, पण होत्या. 8 बायका होत्या. का केल्या होत्या?